भावाला काय जोडलं नाही ना तोडतात होते भाऊ काय केलं नाव होतं खायला घेऊन जात का यांच्यामध्ये ते आजीला नको म्हणून इथे पण मी उडून तोडत नव्हतं समजला का मग काही दिवशी गेली ती घोड्यावानी मग नाही का पाणी टाक नाही तर मार मारी त्या माझ्या रोट्यात वांगा सगळं जाऊ कशाला फकट लागला